निसर्ग अभ्यास सहल या उपक्रमांतर्गत आम्ही दरवर्षी एक वेगळा विषय घेऊन त्यावरती सहलीचं आयोजन करत असतो आणि ती जी सहल असते त्याला अनुसरून आम्ही आदल्या दिवशी त्या विषयावरती भाषण, व्याख्यान किंवा चित्राचं प्रदर्शन किंवा माहितीपर पट विद्यार्थ्यांना आम्ही दाखवत असतो. तर त्याचाच एक भाग म्हणून उद्या आम्ही पक्षी अभ्यास आणि वृक्ष अभ्यास सहल आम्ही काढतोय. तर त्याला अनुसरून आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या पक्ष्यांची ओळख विद्यार्थ्यांना अगोदरच व्हायला हवी, कारण विद्यार्थ्यांना उद्या फील्डवर जाताना ते पक्षी ओळखायचे आहेत. त्यानुसार आम्ही जंगल आणि माळरानातील पक्षी, त्याच्यानंतर पानथळावरचे पक्षी आणि गवताळ प्रदेशातील पक्षी अशा वेगवेगळ्या भागांमध्ये आढळणारे पक्षी जे आहेत ते त्या भागानुसार वर्गीकृत करून विद्यार्थ्यांना आजच्या दिवशी आम्ही त्यांची ओळख करून घेत आहोत. याबरोबरच विद्यार्थी उद्या जेव्हा सहलीसाठी जाणार आहेत त्यावेळेला विद्यार्थ्यांना अशी एक बुकलेट सुद्धा दिली जाणार आहे. तर त्या बुकलेटचा वापर करून विद्यार्थी याच्यामध्ये सुद्धा त्या पक्ष्यांची नावं आणि त्याची सचित्र ओळख याच्यामध्ये दिलेली आहे आणि त्याचा वापर करून विद्यार्थी परिसरातील पक्षी शोधणार आहेत आणि ते ओळखणार आहेत. तर उद्याची जी सहल आहे त्याची पूर्वतयारी म्हणून आजचा हा प्रदर्शनाचा भाग आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि विद्यार्थी आज पक्ष्यांची ओळख करून घेणार. बघा इथं वेगवेगळे पक्षी आहेत. पक्ष्यांना नावं का दिलेली आहेत? कारण त्यांची जी रचना आहे किंवा त्यांचा रंग जो आहे किंवा त्यांच्या ज्या सवयी आहेत त्या तशा असतात. आता इथं बुरखाधारी हळद्या हा पक्षी आहे. याचं नाव बुरखाधारी हळद्या का पडलं? कारण त्याच्या मानेपर्यंत काळा रंग आहे, म्हणजे त्याने जणू काही बुरखाच घातलेला आहे की काय, आणि अंगावरती हळदीसारखा एकदम पिवळा जरद रंग आहे, त्यामुळे याचं बुरखाधारी हळद्या नाव पडलेलं आहे. त्याच्यानंतर भारतीय राखी गणेश किंवा शिंगचोचा या पक्षाचं नाव शिंगचोचा का पडलेलं असेल? कारण त्याची चोच जी आहे ती गायीच्या शिंगाप्रमाणे जाड आहे आणि एकदम स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे त्याचं नाव शिंगचोचा किंवा धनेश असं पडलेलं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक पक्षाचं नावाचा आणि त्याच्या रंगाचा, रूपाचा किंवा त्याच्या सवयीचा संबंध असतो. तर आपण अशा पद्धतीने लक्षात ठेवलं तर पक्ष्यांची आपल्याला जास्तीत जास्त नावे आपल्याला लक्षात राहतात. त्याच्यानंतर इथं हळदी कुंकू बदक आहे बघा. आता याचं नाव हळदी कुंकू बदक का पडलेलं आहे? तर त्याच्यामध्ये त्याला एक लाल टिपका आहे आणि एक पिवळा टिपका आहे त्याच्या चोचीवर. म्हणजे आपण हळद कुंकू लावल्यावर जसा टिपका दिसतो तसं त्याला नाकावरती लाल टिपका आणि त्याच्या चोचीवरती पिवळा टिपका हळदीसारखा, म्हणून त्याचं नाव हळदी कुंकू बदक आहे. टिबुकली म्हणजे तिचा आकार एकदम असा छोटासा असतो टिबुकली सारखा आणि ती पाण्यामध्ये बुडी मारते, खाली मासे पकडते आणि परत वर येते. तर अशा प्रकारे त्यांच्या बुवईचा जो धोबी आहे, धोबी पक्षी आपण जसं कपडे धुताना कपडे आपटतो खाली तेव्हा वर खाली धुणं आपण करतो, तसं त्या पक्षाची शेपूट जी आहे ती सुद्धा वर खाली हालत असते. तर अशा प्रकारे त्यांचे नाव आणि त्यांचे गुणधर्म याच्यामध्ये साम्य असतो. आता याचा अभ्यास तुम्हाला सगळ्या पक्षांचा एकदा करायचा आहे.
पक्षी दाखवले. त्यामध्ये आम्हाला गरुड सुद्धा दाखवला. आम्ही पक्षी बघितल्यावर सर्वजण डोंगर चढायला गेलो. डोंगर चढल्यावर वरती आम्ही खूप मजा केली व डोंगराखाली येताना आम्ही मातीतून घसरगुंडी खेळत आलो. धन्यवाद.